नवी मुंबई नेटवर्क, तो सब्सक्राइब करें और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकन पर जरूर क्लिक करें। एरूरी के विधायक गणेश राय के लगातार प्रयत्नों को आज जाकर सफलता मिली है। आखिरकार नवीनबे महानगर पालिका आयुक्त अभिजीत बांगर ने ऐतिहासिक निर्णय लेते हुए परिवहन विभाग के कर्मचारियों के लिए सातवां वेतन आयोग लागू कर दिया है। इस उल्लेखनीय निर्णय के लिए आयुक्त अभिजीत बांगर का सम्मान करने आज थाने के पूर्व सांसद संजीव नायक, NMMT श्रमिक सेना के तमाम पदाधिकारी मौजूद थे। इस दौरान संजीव नायक के हाथों सभी कामगारों ने आयुक्त अभिजीत बांगर का सत्कार कर उनका अभिनंदन किया। बता दें कि एरोली के विधायक गणेश नायक, पूर्व सांसद संजीव नायक, एरोली के प्रथम विधायक संदीप नायक, पूर्व महापौर जयवंत सुतार ने नवी मुंबई महानगर पालिका परिवहन उपक्रम के कामगारों के साथ होते अन्याय के खिलाफ आवाज उठाते हुए अन्य विभागों की भांति उन्हें भी सातवां वेतन लागू करने की सिफारिश की थी, जिस मांग को आयुक्त ने आखिरकार स्वीकार किया और इसका ऐतिहासिक निर्णय लिया। बता दें कि इसी के साथ परिवहन उपक्रम के कामगारों को सातवां वेतन आयोग लागू करने वाली नवी मुंबई महानगर पालिका प्रदेश की पहली महानगर पालिका बन गई है। इस दौरान पत्रकारों से बात करते हुए संजीव नायक ने इस निर्णय के लिए सारा श्रेय गणेश नायक, संदीप नायक के प्रयत्नों को दिया। आज मला नक्की सांगायला आनंद होतो की गणेश नायक साहेब सातत्याने दर आठवड्याला येत होते, त्याच्यामध्ये ते सातत्याने परिवहन सेवेचे जे कर्मचारी आहेत त्यांचा जो हक्क आहे तो त्यांना मिळाला पाहिजे, आणि त्याच अनुषंगानं आज इतक्या प्रयत्नाला यश आलं। 2017, 2018, 2018, 2019 आणि 2019-20 असं सातत्यानं पाठपुरावा केला, आणि आज हा जो सातवा वेतन आयोग आहे हा महानगरपालिकेच्या सर्व परिवहनच्या कर्मचाऱ्यांना लागू झाला। मी माननीय आयुक्त साहेबांचा धन्यवाद करतो, आमचे कॅफो साहेब आहेत त्यांचा धन्यवाद करतो, जनरल मॅनेजर साहेबांचा धन्यवाद करतो, माननीय गणेशजी नाईक साहेब असतील, संदीपजी नाईक असतील, माननीय महापौर जयवंतजी सुतार असतील आणि आमचे सर्व सहकारी असतील, तसंच सर्व पक्षाचं सुद्धा आम्ही धन्यवाद करतो, कारण याच्यामध्ये कुठला जात धर्म पंथ पक्ष नाही, सर्व पक्षाचे नगरसेवकांचं श्रमिक सेनेच्या वतीनं आम्ही धन्यवाद करतो की सर्वांचं सहकार्य। शेवटी परिवहन सेवा कोणाची आहे, ती सर्वांची आहे, या शहरातले नागरिक हे सर्वांचे आहे, आणि त्याच अनुषंगानं आज हा वेतन आयोगाचा जो काही लाभ झालेला आहे त्याची फरकाची रक्कम ही टप्प्याटप्प्यानं दिली जाईल। मागचा सुद्धा जो सहावा वेतन आयोगाचे काही रक्कम बाकी होती ती सुद्धा अंतिम टप्प्यामध्ये देण्यात आलेली आहे, त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सातवा वेतन आयोग लागू करून त्यांना मोबदला त्यांना त्याचा फायदा देणारी ही पहिली महापालिका ठरलेली आहे। इतना ही नहीं, संजीव नायक ने ये भी कहा कि जल्द केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावड़ेकर से कुछ दिनों पूर्व उन्होंने मुलाकात की थी और ये मुलाकात आखिरकार सार्थक हुई और जल्द ही नवी मुंबई महानगर पालिका की खेमे में 100 इलेक्ट्रिक पर्यावरण पूरक बस आने वाली है। दूसरी आनंद की बात में आप की काल माननीय जावड़ेकर साहबान कार्यालय फोन आला, कई दिवसपूर्वी माननीय गणेश नायक साहबानी जावडेकर साहेब जे आपले केंद्रीय मंत्री आहेत पर्यावरण त्यांची भेट घेतली होती आणि त्यांनी आपला जे 100 इलेक्ट्रिक बस नवी मुंबई महापालिकेला देऊ करण्याचं जे सांगितलं होतं त्याला तत्वतः मान्यता बोर्डाने दिलेली आहे आणि लवकरच त्याच्या संदर्भातलं पत्र आपल्या महानगरपालिकेला मिळेल। म्हणजे नवी मुंबई महापालिका जी आता आपण वाचत असाल की मुंबई आसपासमध्ये प्रदूषण खूप झालेलं आहे असं पेपरात वाचतो, TV वाचतो, तर ते प्रदूषण कमी होण्यासाठी शहर वाहतूक डिझेलची आणि गॅस CNG बस न चालवता इलेक्ट्रिकची बस चालवण्याच्या अनुषंगानं आपण प्रयत्न केला आणि मला वाटतं पूर्ण महाराष्ट्रामध्ये BSTC आणि नवी मुंबई महापालिका या दोनच महापालिकांमध्ये इलेक्ट्रिक बस आहेत, दुसरं कोणाकडे इलेक्ट्रिक बस नाही आहे। तर आपला प्रयत्न आता आपण त्यांना विनंती केली आणि त्यांनी 100 बस हे नवी मुंबई महापालिकेला इलेक्ट्रिक बस देण्याचं तत्वतः मान्यता केलं, त्याची मान्यता आपल्याला मिळाली। तशाच पद्धतीनं आपल्या नवी मुंबई महापालिकेचं वाशी डेपो हा नवीन निर्माण करून तिथे भाडं आपल्या पालिकेला परिवहनला मिळेल, जेणेकरून स्वतःच्या पायावर परिवहन सेवा उभं राहील। हा जो नाईक साहेबांचा विचार होता त्याची NOC ना हरकत तोसुद्धा नवी मुंबई महानगरपालिकेला आज मिळालेला आहे, त्याच्यामुळे
ह्या नवीन वर्षामध्ये आपण सर्व मंडळी गमनापूर्ण कामाला लागलेलो आहोत। आपला प्रयत्न आहे की हे शहर पुन्हा आपल्या सर्वांच्या सहकार्याने एक नंबरवर राहील आणि ही परिवहन सेवा त्याचाच एक भाग म्हणून आमचं योगदान राहील। ब्युरो रिपोर्ट, नवी मिनिट वर्क।